दीपा तुमचं खूप सारं स्वागत करते. आज परत संडे आलाय आणि मी नेहमी संडेची खूप वाट बघत असते, कारण की नेहमीच्या रुटीनपेक्षा संडेचं रुटीन थोडंसं वेगळं असतं. रोजचं रुटीन स्किप करण्याचा हा दिवस असतो, आणि तसं पाहिलं तर काही गोष्टी सेमच असतात, तरी पण 70% रुटीन जरा वेगळं असतं. मेनली नो अलाराम, नो सकाळची गडबड, प्रत्येक गोष्ट वेळेतच केली पाहिजे असं बंधन नसतं. त्यामुळे मी संडेला काही वेगळं प्लॅन करू शकते जे मला आवडतं. तर आज सकाळी उठल्या मस्त फ्रेश झाले, आणि सगळ्यात पहिले जे घरातले प्लांट आहेत, इनडोअर प्लांट, त्याचे जे पानं आहेत छानपैकी क्लीन करून घेतले, म्हणजे त्याला एक वेगळी शाईन येते. आणि घरात जर ग्रीनरी असेल ना, तरी डोळ्यांनी आपण बघितलं की घरात एक वेगळाच फ्रेशनेस वाटतो. तर ही माझी सकाळची आज संडेच्या रुटीनमध्ये मी ही ॲड केलेली गोष्ट आहे. संडे म्हटलं तर काहीतरी स्पेशल ब्रेकफास्ट तर झालाच पाहिजे. तर आज मी बनवते आहे मस्त असे हेल्दी रवा टोस्ट. त्यासाठी एक मोठा कांदा मी बारीक चॉप करून घेतलेला आहे, एक शिमला मिरची बारीक चॉप करून घेतलेली आहे, आणि एक वाटी रव्यामध्ये मी अर्धी वाटी दही घालून एक बॅटर बनवून घेतलं होतं, त्यामध्ये हा भाज्या ॲड केलेल्या आहे. आणि माझ्याकडे बॉईल कॉर्नसुद्धा होते, तर ते सुद्धा याच्यात ॲड केलेले आहे. साईडलाईनची मजा मस्ती चालू आहे, फक्त कॅमेरा समोर कधी करत नाहीत, तर असे आहेत हे. जाऊ द्या आपण आपली रेसिपी बघू. तर त्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ ॲड करते, आणि थोडीशी मिरची पावडर आणि काळी मिरीची पूड मी ऍड करणार आहे, आणि व्यवस्थित मिक्स करून एक बॅटर बनवून घेते. स्पेशली संडेचा जो चहा असतो आमचा सकाळचा, तर तो हेच बनवतात. यांचा हातचा चहा जो आहे तो मला खूप आवडते, आणि यांना चहाशिवाय दुसरं काही येत नाही, चहा खूप छान बनवतात. म्हणून संडेचा जो स्पेशल चहा असतो तो यांच्या हातचा असतो, तर तो यांनी ठेवलेला आहे. आणि साईडला इथे बघा, मी ब्राऊन ब्रेड घेतलं आहे, आणि आपण जे रव्याचं जे बॅटर बनवून घेतलं होतं, तर ते मी ब्रेडवरती स्प्रेड करून घेतलं आहे. तव्यावरती मी ते रोस्ट करणार आहे, आणि तव्याला थोडंसं तुपाने ग्रीस करून घेतलं, आणि जे ब्रेड आहे ते आपण जे बॅटर लावलं होतं त्या साईडनी मी तव्यावरती टाकून घेतलं, आणि दुसऱ्या साईडनी मी तूप लावलं, अगदी थोडंसं तूप लावून मी ब्रशनी ग्रीस करून घेतलेलं आहे. आणि ते बघा, एका साईडनी रोस्ट झाल्यानंतर मी ते टर्न करून घेतलेलं आहे, आणि ते आपला रवा टोस्ट मस्त खूप क्रिस्पी होतात, हे नक्की ट्राय करून बघा, शिवाय हेल्दीसुद्धा होते. तर इथे मी ते कट करून घेत आहे 4 पीसेसमध्ये, आणि मस्त असं सर्व्हसुद्धा करणार आहे सगळ्यांसाठी. आमचा चहा गेला डायनिंग टेबलवरती, ब्रेकफास्ट जाण्याची वेळ झालेली आहे. तर इथे मस्त आपला ब्रेकफास्टसुद्धा रेडी झाला आहे, बघा किती छान दिसते, आणि टेस्ट पण खूप छान होते. मस्त असे क्रिस्पी क्रिस्पी रवा टोस्ट. आणि त्याबरोबर अहोंनी केलेला गरमा गरम चहा, हा आहे आमचा संडे स्पेशल ब्रेकफास्ट. असं अजून पण झोपलेली, आज खूपच वेळ झोपली, आणि लाईट गेलेली आहे आमच्या सकाळी सकाळी. नक्कीच वापर मला खूप छान आवडला तुम्हाला. भाज्या तुमच्याकडे जे पण अवेलेबल असेल ते तुम्ही त्याच्यात टाकू शकता. न्यासा झोपेतून उठली, आणि उठल्यानंतर तिला अटेन्शन हवं असतं, म्हणजे तिला घेऊन बसावं लागतं 5-10 मिनटं. तर रोज खूप घायगडबड असते सकाळच्या वेळी, आणि त्या वेळेतच ती उठते, तरीसुद्धा मी 5 मिनटं का होईना तिला असं घेऊन बसते, म्हणजे ती एकदम फ्रेश होऊन जाते. तर लगेचच मी तिला ब्रश करून देणार आहे, तर ब्रश करताना सुद्धा ना तिचे खूप नाटक असतात. न्यासा इतकी मस्ती करते ना खूप जास्त, म्हणजे परी आणि न्यासामध्ये खूप डिफरन्स आहे. तसे त्यांचे ज्यांचे 2 मुलं असतात ना, तर ते एकदम अपोजिट ऑपोजिटच असतात असं वाटते मला, म्हणजे मलाही ते जाणवतं न्यासा परीच्या बाबतीत. आणि प्रत्येक गोष्टीत न्यासाला मस्ती हवी असते, प्रत्येक गोष्ट करताना ती मस्ती करते, जेवताना, ब्रश करताना. घर आवरून झालंय, ब्रेकफास्ट सुद्धा झालेला आहे, आणि आता वेळ आहे थोडी स्किन केअरची. संडे म्हटलं की थोडासा वेळ आपल्या स्वतःसाठी सुद्धा काढला पाहिजे. तर आज मी मस्त असं स्क्रब बनवते आहे, तेही घरच्या साहित्यामध्ये, आणि इथे मी त्यासाठी कॉफी पावडर घेतलेली आहे 2 चमचे. 1 चमचा त्यामध्ये मी मध घालणार आहे, आणि सगळ्या इन्ग्रेडियंट्सचे फायदेसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि 1 चमचा म्हणजे 1 चमच्यापेक्षा पण थोडी कमी, अगदी थोडीशी मी याच्यात साखर घातलेली आहे. आणि लास्ट इंग्रेडियंट्स म्हणजे ऑलिव्ह ऑइल. तुम्ही ऑलिव्ह ऑइल ऐवजी कोकोनट ऑइलसुद्धा घेऊ शकता, किंवा तुमच्या चेहऱ्यावर खूप जास्त पिंपल्स असेल किंवा खूप जास्त ऑइली स्किन असेल, तर तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा याच्यात मिक्स करू शकता. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे, आणि आपल्या चेहऱ्यावरती एकदम जेंटली याचे मसाज करायचं आहे, खूप जास्त रफली करायचं नाहीतर पुरळ किंवा पिंपल्ससुद्धा येऊ शकतात. तर कॉफीमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर असतात, त्याचा फायदा म्हणजे अँटी एजिंग म्हणून होतो, आणि पिगमेंटेशनसुद्धा कमी होते. त्यामध्ये कॅफीन असल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यासाठी
सुद्धा हेल्प होते. त्यामध्ये आपण मधाचा उपयोग केला आहे तर मधामुळे आपला स्किन टोन इव्हन होण्यासाठी हेल्प होते. ऑलिव्ह ऑइल आपल्या स्किनला मॉइश्चराइज ठेवते. साखरेचा यूज केलेला आहे आपण. साखर आपल्या हेल्थसाठी जरी चांगली नसली तरी आपल्या स्किनसाठी खूप फायदेशीर असते. स्किनवरची जी डेड स्किन असते ते रिमूव्ह करण्यासाठी साखर हेल्प करते. तर असे सगळे इंग्रेडियंट्स जे आहे ते खूप फायदेशीर आहे. याचं जे एकत्रित करून आपण स्क्रब बनवून घेतला आहे तर त्याचा रिझल्ट आपल्याला इन्स्टंट दिसतो. 4 ते 5 मिनिटं हलक्या हाताने मसाज केल्यानंतर आपल्याला स्वच्छ चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि तुम्हाला रिझल्ट दिसत असेल. एकदम इन्स्टंट आहे. तर डॅप डॅप करून आपल्याला पूर्ण चेहरा पुसून घ्यायचा आहे. खूप रफली पुसायचा नाही आहे. आणि बघा मस्त चेहरा दिसतो आहे. तर आता मी एक फेस पॅक बनवणार आहे, तेही घरच्या साहित्यामध्ये. तर इथे मी दही घेते आहे 3 ते 4 टेबलस्पून आणि त्यामध्ये अगदी थोडंसं हनी मिक्स करणार आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपला हा फेस पॅक रेडी आहे. तर ॲज अ फेस पॅक मी तर हा यूज करणारच आहे, पण ॲज अ हेअर मास्कसुद्धा मी ही यूज करणार आहे. तर दही आपल्या स्किनसाठी तर चांगलं असतंच, त्याशिवाय केसांसाठी पण खूप चांगलं असतं. दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असते जे डेड स्किन रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला मदत करते. त्यामध्ये फॅटी ॲसिड, प्रोटीन, व्हिटॅमिन असते, त्यामुळे आपली स्किन हेल्दी राहते. आणि केसांसाठी म्हटलं तर केसांमध्ये डँड्रफ असतोच. आता आजकाल तर सगळ्यांच्याच केसांमध्ये थोडं थोडं डँड्रफ असतोच. तर ते डँड्रफ कमी होण्यासाठी आपल्याला दही हेल्प करते. ॲज अ कंडिशनर म्हणून आपण दही यूज करू शकतो आणि केसांचे जे रूट्स असतात ते दह्यामुळे मजबूत होतात. तर एक नाहीतर 2 फायदे आहे बघा दह्याचे, केसांसाठी सुद्धा आणि स्किनसाठी सुद्धा. तर मी हा फेस पॅक पूर्ण चेहऱ्यावरती थोडं मसाज करून मग अप्लाय केलेला आहे आणि उरलेलं जे आहे ते ॲज अ हेअर मास्क म्हणून मी पूर्ण केसांवरती अप्लाय करणार आहे. आणि आज मी फक्त शॅम्पू करणार आहे, कंडिशनर यूज करणार नाही आहे. तर इथे बघा माझा मस्त असा शॅम्पू झाला आहे आणि स्किन पण मस्त अशी ग्लो करते आहे आणि केस पण तुम्ही बघू शकता मस्त अशी शाईन करते आहे. सुकले नाही अजून, पण खूप मस्त अशी स्मूथ सिल्की टेक्स्चर वाटते केसांचं. हे जेवायला गेलेत बाहेर, त्यामुळे फक्त माझा परिचा आणि नासाचा स्वयंपाक बनवायचा आहे. तर मी बनवते आहे पुलाव आणि त्याबरोबर कढी. तर वीकेंडला माझ्याकडे भाज्या कमी असतात, आम्ही संडेला संध्याकाळी भाजीचा आणतो सर्व. तर जे काय अवेलेबल असेल त्यामध्ये चांगलं काहीतरी बनवण्याचा मी नेहमीच प्रयत्न करते. तर आज फक्त फ्रेंच बीन्स, थोडंसं पनीर बाकी होतं, बटाटे आणि थोडीशी शिमला मिरची, तर त्यामध्येच मी हा पुलाव बनवते. तर त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तूप घेतलं आहे आणि राईस हो बॉईल करून घेतला मी आधीच. तर कुकरमध्ये नाहीतर कढईमध्ये हा पुलाव बनवते. तर तेलामध्ये जिरं, त्यानंतर सगळे खडे मसाले, हिरवी मिरची, कांदा, लसूण, अद्रक आणि काजू टाकलाय. सगळं फ्राय झाल्यानंतर इथे मी बारीक चिरलेला बटाटा घेतलेला आहे, तो मी इथे ॲड करते आहे. आणि फ्रेंच बीन्स मी लगेचच ॲड करणार आहे आणि त्यामुळे काय होईल ना, फ्रेंच बीन्स आणि बटाटा सोबतच शिजेल. कच्चाच बटाटा घेतला आहे मी. तर सगळं व्यवस्थित मिक्स करून मी हे झाकून ठेवणार आहे. आपल्या पुलावसाठीच्या भाज्या शिजेपर्यंत साईडला मी कढी बनवायला घेतली आहे आणि आज मी बनवते आहे मस्त अशी मेथीची कढी. तर रेग्युलर कढीपेक्षा मेथीची कढी खूप छान लागते. तर कसुरी मेथी मी घालून करते. तुमच्याकडे फ्रेश मेथी जर असेल तर तीसुद्धा तुम्ही त्यात ॲड करू शकता. तर त्यासाठी कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलं, त्यामध्ये जिरं मोहरी, त्याच्यानंतर थोडेसे मेथीचे दाणे, हिंग, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण अद्रकची पेस्ट मी त्यात परतून घेतली, अगदी थोडीशी हळद. आणि ताकाची कढी बनवते तर ताक घेतलं, त्यामध्ये बेसन, कसुरी मेथी आणि मीठ घातलं आणि व्यवस्थित घुसळून घेतलेलं आहे आणि फुल गॅस करून आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर आपली कढी रेडी झालेली आहे, त्यामध्ये मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे. इकडे आपल्या पुलावच्या भाज्यासुद्धा शिजून रेडी झालेल्या आहे. त्यामध्ये आता मी पनीर ॲड करणार आहे, शिमला मिरची ॲड करणार आहे, थोडीशी हळद ॲड करणार आहे आणि लगेचच मी आपला जो स्टीम केलेला जो राईस आहे तो सुद्धा ॲड करणार आहे. पण माझा कॅमेरामध्येच ऑफ झाला आहे, त्याच्यामुळे ते शूट झालेलं नाही आहे. तर आपला पुलाव रेडी झाल्यानंतर मी न्यासाचं जेवण करायला घेतलं आहे सगळ्यात पहिले. तर न्यासाला कढी खूप जास्त आवडते, त्याच्यामुळे मी तिखट करत नाही. तिला मस्त असं पुलाव आणि कढी व्यवस्थित मिक्स करून ते खाऊ घालणार आहे. नंतर मी आणि परी जेवण करणार आहे.
माझ्यासाठी आणि परीसाठी ताट वाढून घेते. आणि पुलाव खरंच खूप मस्त झाला होता. भाज्या जरी कमी होत्या तरी पण खूप टेस्टी झाला होता. आणि कढी नक्की ट्राय करून बघा कसुरी मेथी घालून, खरंच खूप जास्त टेस्टी होते. तर इथे आमचा कढी आणि पुलाव मी सर्व करून घेतलाय प्लेटमध्ये. आणि सोबत ॲज अ सॅलेड दुसरं काही नव्हतं तर म्हणून कांदा घेतलाय. आणि माझ्यासाठी मी लोणचं घेतलंय. दुपारी थोडा आराम केला आणि हो आज कुठलीही एक्स्ट्रा कामं काढली नाहीत, कारण आधीच ठरवलं होतं मी आज थोडासा रिलॅक्स दिवस घालवायचा. आणि दोन अडीच वाजले होते आणि त्याच वेळेत महाराष्ट्रातल्या राजकारणातली एक मोठी न्यूज मिळाली, तर तीच न्यूज आम्ही बघत होतो. यांनी बाहेरून येताना जांभूळ आणले होते, तर मी म्हटलं चला आज मस्त असे जांभूळ शॉर्ट्स बनवावे आणि त्यासोबतच मस्त असे चीजी कॉर्न हे बनवणार आहेत. तर ते म्हटले की मी काहीतरी बनवतो आज दुपारी मस्त असं स्नॅक्ससाठी. तर म्हटलं चला एक मी बनवते एक तुम्ही बनवा डिश. तर इथे मी जामुन शॉर्ट्स बनवण्यासाठी साईडचा जो पल्प आहे तो पूर्ण कट करून घेतलाय. मिक्सरचं मोठं भांडं घेतलंय आणि जांभूळचा जो पल्प काढून घेतला होता तर तो मी याच्यात ॲड केलाय. थोडीशी पुदिन्याची पानं, अर्धा निंबू पिळून घेतलेला आहे, थोडंसं मीठ त्याच्यात मी ॲड करणार आहे, अगदी 2 चमचे याच्यात मी साखर ॲड करणार आहे. जांभूळ जी आहे ती खूप गोड होती त्यामुळे मी खूप जास्त साखर याच्यात ॲड केलेली नाही आहे. तुम्ही आणलेली जांभूळ जर आंबट असेल तर तुम्ही जास्तसुद्धा याच्यात ॲड करू शकता. आणि त्याच्यात 5 ते 6 मी आईस क्यूब ॲड करते आणि व्यवस्थित आपल्याला मिक्सर मध्ये फिरवून आपल्याला याची प्युरी बनवून घ्यायची आहे. जामुन शॉर्ट्सची जी प्युरी आहे ती रेडी आहे. तर आता मी ज्या जामुन शॉर्ट्सचे जे छोटे छोटे ग्लासेस असतात शॉर्ट्सचे, तर त्याला थोडंसं डेकोरेट करणार आहे म्हणजे दिसायला ते छान दिसेल. तर त्यासाठी प्लेटमध्ये थोडंसं मीठ घेतलं आहे, अगदी थोडीशी मिरची पावडर घेणार आहे, व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचे. आणि जे शॉर्ट्सचे जे ग्लासेसचे जे एजेस असतात तर त्याला आपल्याला असं निंबू थोडंसं चोळून घ्यायचं आहे आणि त्याचे एजेस फक्त मीठ आणि मिरची पावडरमध्ये मी थोडंसं असं घोळून घेणार आहे. म्हणजे ते एजेसला ते लागेल आणि खूप छान दिसतं जेव्हा आपण ते शॉर्ट्स पितो, तर त्यासोबत त्याची सुद्धा टेस्ट खूप छान लागते. तर शॉर्ट्सचे जे ग्लासेस आहे ते रेडी झालेले आहे आणि आपण जे प्युरी जे बनवून घेतली होती आपण जांभूळची, तर ती मी या ग्लासमध्ये ओतून घेणार आहे. आणि कलर खूप सुंदर येतो आणि टेस्ट म्हणजे अमेझिंग टेस्ट होते, नक्की ट्राय करून बघा. शॉर्ट्स रेडी आहेत, हे मी थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तोपर्यंत यांची चीजी कॉर्नची रेसिपी आपण बघूया. तर स्वीट कॉर्न जे आहे ते मी यांना पहिलेच बॉईल करून दिले होते. तर यांनी बोलमध्ये अगदी थोडंसं बटर घेतलेलं आहे, त्यामध्ये हे जे बॉईल केलेले स्वीट कॉर्न आहेत ते ॲड केलेले आहेत. आणि त्यानंतर त्यांनी व्यवस्थित ते मिक्स केले. आणि ही रेसिपी त्यांनी म्हणजे थोड्या वेळ आधीच यूट्यूबवरती बघितली होती, म्हणजे कॉर्नची रेसिपी करायची तर मग काय करू असं. तर त्यामध्ये आता काळी मिरीची पूड ॲड करत आहेत, त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करते. तर त्यांनी मला सांगितलं की मला मेयोनीजसुद्धा पाहिजे, तर हे मी कधी केलेली नाही आहे. तर मी बटर कॉर्न नेहमी करते पण चीजी कॉर्न नाही करत कधी. तर हे म्हटले की मी बनवतो आज, तर म्हटलं चला तुमच्या हातचं खाऊया. त्यानंतर इथे चाट मसालासुद्धा घेतला यांनी, अगदी थोडासा तोसुद्धा याच्यात ॲड केलेला आहे. मी फक्त बघत होते की कसं बनवतात आणि त्यांना जे गोष्टी लागतील ते मी त्यांना आणून देत होते. आणि ते व्यवस्थित त्यांनी मिक्स केलेलं आहे. त्यानंतर मेयोनीज घेतलं आहे आणि मेयोनीजसुद्धा 1 छोटा चम्मच ॲड केला आहे. मी बटर कॉर्न कसं बनवते तर ते तुम्हाला सांगते पटकन. तर बॉईल केलेल्या कॉर्नमध्ये अगदी थोडंसं बटर, त्यामध्ये मिरची पावडर, चाट मसाला आणि मीठ टाकलं की झालं. आणि जर तुम्हाला चाट बनवायचं असेल तर त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकली की आपलं कॉर्न चाटसुद्धा रेडी होतो. तर यांचं मेयोनीज मिक्स करून झालं आहे. आणि जेंट्स लोकांची ना अशी प्रोसेस एकदम हळूहळू चालते, तर मी जर केलं असतं तर पटापट सगळे इन्ग्रेडियंट्स ॲड केले असते आणि मिक्स केलं असतं. तर यांचं एकदम असं व्यवस्थित एकदम हळूहळू चालू आहे. तर त्यांनी एक चीजचा जो क्यूब आहे तोसुद्धा याच्यात ग्रेट करून टाकलेला आहे.
आणि त्यानंतर माणसांचं किचनमध्ये बनवत काय असते त्यांना सवय नसल्यामुळे ना ते सगळं इकडे अस्तव्यस्त होतं. त्यामध्ये थोडंसं निंबू पिळून टाकलं आहे आणि अगदी थोडंसं त्याच्यात ऑरगॅनोसुद्धा त्यांनी ॲड केलं आहे. म्हणजे चीज जेव्हा आपण कुठल्या गोष्टीत ॲड करतो ना तर त्यासोबत तुम्ही मिक्सअप्स ऑरगॅनो किंवा तुमचं पिझ्झा सिझनिंग असतं तर ते जर तुम्ही ॲड केलं तर खूप असं बॅलन्सिंग टेस्ट लागतं. तर ते चीज कॉर्न जे आहे ते रेडी झालं आहे आणि हे आपले जामून शॉर्ट्स आणि किती छान दिसत आहे बघा. त्यासोबतच टेस्टही खूप छान होती याची आणि हे आहे चीजी कॉर्न. आय होप तुम्हाला आजचा हा रिलॅक्स व्लॉग आवडला असेल. मला असेच पॉझिटिव्ह व्लॉग शेअर करायला तुमच्यासोबत आवडतात ज्यात मी माझं थोडंसं रुटीन शेअर करते, रेसिपी शेअर करते, काही होम रेमेडीजसुद्धा शेअर करते ज्यातून तुम्हाला काही थोडंसं मोटिवेशन मिळेल. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि भेटू अशा छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.